स्टार्ट. हॅलो ऑन स्वागत आहे नवीन एका व्हिडिओ मध्ये. तर आज आपले 1000 सबस्क्रायबर कम्प्लीट झालेत. 2-4 दिवस झाले 1000 सबस्क्रायबर कम्प्लीट झालेत. आणि तर आपण आता Q&A वगैरे ठेवलं होतं, पण त्या Q&A आता वाचू सगळ्यांनी प्रश्न विचारत आपल्याला. पहिले सगळ्यांना थँक्यू आपले 1000 सबस्क्रायबर कम्प्लीट झाल्यामुळे. आता आपण एक लाईनीत क्वेश्चन असतो, बघूया आपण पुढे. बंद करा मग. पहिला प्रश्न बायसेप आदीने विचारला, डिओ हाय एनी गर्लफ्रेंड? गर्लफ्रेंड वगैरे कोण ना, युट्यूबवर थोडा फोकस करत, तू पण रील्स वर तुझा फोकस कर. चांगले आता रील्स रील्स वर लक्ष दे, गर्लफ्रेंड वगैरे काय नाही. कोण बोलतय, नाही आहे चालू झाले असते काय नाही असं काय नाही. दुसरं भूमीने विचारलं, मग गर्लफ्रेंड भेटली की नाही? गर्लफ्रेंड वगैरे नाही भेटले, तू शोधून असली तर आपण करूया. बघ कोण आहे काय चांगली. नंतर विचारलंय प्रांजल, काहीतरी स्पेशल तुझ्या खास मैत्रिणीबद्दल. मैत्रीण कोण खास नाही, आणि जे आहेत ते नंतर सांगतो तुला कोण कोण खास आहेत ते. नेक्स्ट क्वेश्चन आहे ऋषिकाकडून, युअर फ्युचर गोल. फ्युचर गोल असं काय ठरलेलं नाही, ग्रॅज्युएशन चालू आहे माझं आता, आणि 1000 सबस्क्राईब झाले मग घरात थोडं सपोर्ट आहे, युट्यूबवर थोडा फोकस जास्त आहे आता, फ्युचर गोल एवढं कसं डिसाईड नाही. नंतर कार्तिक विचारतोय की नेक्स्ट ब्लॉग कधी येईल. येईल लवकर येईल, आता नवरात्र झाले, मग नवरात्री ट्राय करेन जास्त जास्त ब्लॉग टाकायचं. नंतर मिताली, तुझी गर्लफ्रेंड कोण आहे काय खरं सांग. खरं सांगू तर कोण गर्लफ्रेंड वगैरे नाही, आणि थोडा युट्यूबवरती फोकस आहे, गर्लफ्रेंड वगैरे विषय नाही, फक्त बेस्ट फ्रेंडची 4-4 वाजेपर्यंत बोलत राहतो. नंतर बेस्ट फ्रेंड भेटली आहे फक्त. सिद्धी, नवरात्रीसाठी ब्लॉग करणार की काय वेगळं काय नाही, नवरात्रीमध्ये देवी वगैरे फिरणार, त्याच्यात ब्लॉग वगैरे येतील, गरब्याच्या वगैरे ब्लॉग असतील, बस बाकी काय एवढे वेगळा ट्राय नाही करणार आहे. जर सिद्धी नाचायला आली तर वेगळं होईल काय तरी. नंतर यश विचारतोय, तो युट्यूब चॅनल कधी स्टार्ट केलास, कोणामुळे स्टार्ट केला, आणि आयडिया कोणी दिली. युट्यूब चॅनल मी 1 वर्ष आधी स्टार्ट केलेला, आणि आम्ही सगळे म्हणजे रोहन दीपेश वगैरे होतो, ते आम्ही सगळे फिरायला गेलो, आणि आयडिया माझ्याच होती आधीपासून काहीतरी युट्यूब चॅनल वगैरे करायची, तर तीच आयडिया होती, बस बाकी काही नाही. 1 वर्ष आधी चॅनल ऑन केलेलं आहे. गौरांनी विचारलं, युअर फर्स्ट ब्लॉग. माझा फर्स्ट ब्लॉग बाबूला टेम्पल आहे आपल्याकडचं मुंबईचं, त्याचं होतं 6 ऑगस्टला टाकलेलं गेल्या वर्षी 2023ला. नंतर श्रावणी विचारते, तुझं एक्सप्रेशन कसं होतं ब्लॉग करताना. काय नाही, एक्सप्रेशन थोडं समजा असं पहिलं नर्वस वाटायची, नंतर आता हळूहळू सवय होत चालले, आता एवढं काय वाटत नाही पहिल्यावर का. भक्ती विचारते, 1000 सबस्क्रायबरची पार्टी कधी करूया, करूया लवकरच करूया. नंतर करांनी विचारलं, शाळेमधला फ्रेंड लवकर आठवण आले. बाई न्यू ब्लॉग कधी येते, येईल लवकरच येईल, 2-4 वर्ष ट्राय करतोय, थोडं एडिटिंग वगैरे बाकी आहे, येईल लवकरच येईल. नंतर साहिल ब्लॉग, साहिल मोरे याच्या त्याला ब्लॉग मध्ये कधी घेणार, आम्हाला घेऊ तुम्हाला लवकरच, कॉलॅबरेशन काहीतरी करूया दोघांनी मिळून, तुम्ही आमच्यापेक्षा मोठे युट्यूबर आहेत ना, करू काहीतरी लवकर. मयुरेश नम्रत, मस्त ब्लॉग असतात बाई, थँक्यू थँक्यू मयुरेश, थँक्यू. तनू विचारते, व्हॉट्स युअर ड्रीम जॉब. ड्रीम जॉब वगैरे असं काय नाही, नॉर्मल माझं ग्रॅज्युएशन चालू आहे, आणि युट्यूबवरती थोडं करिअर करायचा विचार चालू आहे, बस बाकी काय नाही. आता यश विचारतो आपल्याला, तुझे 1K झालं तुला कसं वाटतंय. माझे 1K झालं मला खूप चांगलं वाटलं, एवढं 1 वर्षाची माझी मेहनत होती, थोडं मध्ये ब्लॉग वगैरे बंद झालेलं, त्याच्यानंतर आता 1K झाले खूप चांगलं वाटतंय. आणि तुला कोणी सपोर्ट केला, सपोर्ट केला माझ्या आता यश, तू, अथर्व, अमय, कॅमेराच्या वाटी, ते माझ्या गावी आहे बंटी, राज, संचित, असे भरपूर जण आहेत सपोर्ट करायला. आणि आत्ता चांगली फॅमिली, ताई वगैरे आहेत, माझ्या बहिणी, माझ्या आता पप्पा मम्मी पण चांगले सपोर्ट करतात सर्वांमध्ये. तुला 1K कम्प्लीट करायला किती वर्ष लागली? मला 1K कम्प्लीट करायला 1 वर्ष लागलं, पण त्यामध्ये माझे 6-7 महिन्यामध्ये ब्लॉग थोडे बंद होते, तुला पर्सनल प्रॉब्लेम ब्लॉग येत नव्हते, मध्ये रिझल्ट लागला, 12th रिझल्ट लागला, त्यामुळे थोडं ब्लॉग वगैरे बंद झालेलं. त्याच्यानंतर प्राची विचारते, फूडचा ब्लॉग कशा रिलेटेड असणार, आता नवरात्री येते, मग बहुतेक सगळे ब्लॉग त्याच्यात रिलेटेड असणार आहे, नक्की सगळ्यांनी बघा ब्लॉग फूडचे. सुहानी विचारते, फेवरेट मूवी. माझी फेवरेट मूवी जास्त मूवी वगैरे बघत नाही, आणि माझी फेवरेट मूवी फक्त गीता गोविंदाचं आहे, बस. आता हल्ली मध्ये बघितला तो बोललेला असतो नवरा माझा नवसाचा टू, तो पण एक चांगला आहे, त्याच माझा फेवरेट कॅरेक्टर आहे रांडीचा, तोच एक फेवरेट आहे बस.
अस्मिता विचारते येणारा मोठा प्रोजेक्ट काय आहे, प्रोजेक्ट वगैरे असं काय नाही, आता थोडे ब्लॉगची लेवल आणि क्वालिटी थोडं वाढवत जाणार, थोडे लेवल मुंबई वगैरे फिरत होतो, तर आता थोडे जास्त म्हणजे बाहेर गडकिल्ले वगैरे थोडं जायचा विचार चालू आहे. तर आता सगळ्यांचे प्रश्न संपलेत, आपण बघूया आता पुढच्या वेळी. थांब थांब, माझा आणि अमयचा प्रश्न तर विचारायचा राहिला. अरे दोघांचा प्रश्न राहिला. माझा प्रश्न, तू पहिली ते दहावी गावी काढलीस आणि अकरावी ते अकरावी पासून तू आमच्या याच्यात आलास, तुला मग ते कसं वाटतं आता? आता तर गावी पहिला एवढा टाइम होतं, म्हणजे असं पहिला मन वगैरे करायचं नाही मुंबई फिरायला वगैरे, थोडं दरवर्षीच असायचं, आता काय एवढं वाटत नाही, पण गावी थोडं सुख वेगळं आहे, गावी राहायचं ते वगैरे सवय होती गावची, थोडं गावी मजा येते. अजून पण गेलो की थोड्या दिवसासाठी, आता तर जाऊ नाही शकत, कॉलेज वगैरे असतं, ते डेली तर झालं होत नाही, पण थोडं गावची फिलिंग वेगळी आहे, मुंबईची वेगळी आहे, पण आता सगळे मित्र वगैरे भेटलं तेवढं थोडं फ्रेंडली झाले सगळं. आता अंबाईचा प्रश्न कॅमेराच्या वाटी असल्यामुळे तुझा डेली रुटीन काय आहे? माझा डेली रुटीन असं काय नाही, सकाळी आम्ही थोडं म्हणजे रात्रीपर्यंत जागे असतो खूप, सकाळी 11-12 नॉर्मली आम्ही असं उठतो, थोडं टाइमपास केलं की जेवण वगैरे झालं की थोडं एडिटिंग वगैरे ब्लॉग वगैरे थोडं लक्ष देतो, एडिटिंग एवढंच करत असतो संध्याकाळपर्यंत, त्याच्यानंतर क्लास, क्लासनंतर परत घरी आलो की जेवायचं वगैरे आणि थोडं मोबाईल टाइमपास आणि परत तेच एडिटिंग वगैरे, बस एवढं डेली रुटीन माझं. थँक्यू सगळ्यांना एवढे मला प्रश्न वगैरे विचारल्याबद्दल आणि म्हणजे 1000 सबस्क्राईबर कम्प्लीट करून दिल्याबद्दल. तर आता सगळ्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा की व्हिडिओ कशी वाटली ती, आणि सगळ्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा, आपण 2000 वाटचालीकडे चाललो आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कशी आहे ते कमेंट करून नक्की सांगा. थँक्यू. थँक्यू.